नमस्कार, कला आणि खाद्य संस्कृती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रासाठी उपासाचे पदार्थ आपण पाहत आहोत. तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर या रेसिपीज नक्की ट्राय करा. आज आपण वरईपासून होणारे 3 प्रकार बघणार आहोत. वरईचा मेदू वडा, दही वडा आणि वरईचे थालीपीठ आपण बघणार आहोत. लागणारे साहित्य असे आहे: उकडलेला बटाटा, वरई, शेंगदाण्याचे कूट, दही, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, मीठ आणि जिरे. सर्वप्रथम एका कढईमध्ये आपण 2 वाट्या पाणी उकळून घेणार आहोत. साधारण पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालते. त्यामध्ये आता वाटलेली मिरची आणि कोथिंबीर घालून घेते. हे पाणी छान उकळल्यानंतर आता यामध्ये वरई एकदा मिक्सरवरून थोडीशी फिरवून घेतली आहे. खूप बारीक पीठही नाही केलेलं, थोडीशी फिरवून त्यामध्ये घालून आता मीठ ॲड केलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये दही घालूया. पुन्हा एकदा छान मिक्स करूया. ही वरई छान शिजली पाहिजे. आता 2 ते 3 मिनिटं याला झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत उकडलेला बटाटा किसून घेऊयात. आपला वरईचा भात रेडी आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपण बटाट्यामध्ये हे सगळं एकत्र करून गुळा मळणार आहोत. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट आपल्या इच्छेनुसार आपण घालू शकता. ज्यांना त्रास होतो त्यांनी नाही घातलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट आणि वरईचा भात घालून आता तो बटाटा आणि हे सगळं मिश्रण एकत्र मळून घेते मी. आता या मिश्रणाचे आपण वडे करून घेणार आहोत. मेदू वड्यासारखा गोल गोळा करून त्याला मध्ये छिद्र पाडलेले आहे आणि आता तळून घेऊयात. खूप छान हलके आणि कुरकुरीत असे हे वडे होतात. अशा पद्धतीने हे वडे करून छान आपण दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत. हे बघा, आपले वडे रेडी आहेत. ते उपासाचे वाटतच नाहीत. असे बघितल्यावर आपल्याला कळणारही नाही की ते उपासाचा मेदू वडा आहे. नक्की ट्राय करून बघा. याच सेम पिठापासून आपण असे गोळे करून ते आप्पे पात्रात तेलामध्ये थोडेसे घालून भाजून घेऊ शकतो छान, किंवा डीप फ्राय करू शकता तुम्ही. आणि त्यापासून आपण दही वडा करणार आहोत. असे सर्व बाजूंनी छान ते भाजून घ्यायचे आप्पे पात्रामध्ये आणि एका बाउलमध्ये दही घ्यायचं. दह्यामध्ये ते वडे घालायचे आणि आवडत असल्यास हिरवी चटणी, लाल तिखट, जिरेपूड असं सर्व गार्निश करून आपला दही वडासुद्धा रेडी होतो. आणि अजून एक प्रकार आपण पाहणार आहोत, तो म्हणजे थालीपीठ.
साबुदाण्याचं किंवा भाजणीचं थालीपीठ आपण उपासाला करतोच, पण या वरईचं थालीपीठसुद्धा खूप छान लागतं. अगदी खुसखुशीत आणि उत्तम टेस्ट त्याची असते. तर हे सेम पीठ आपण जे केलं होतं आत्ता, भात जो केला होता तोच मी तव्यावरती थापून घेते आहे. त्याला मध्ये छिद्र पाडून घेऊयात, म्हणजे तो सगळीकडून सारखा भाजला जाईल. अशा पद्धतीने खरपूस रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आणि दह्याबरोबर आपण ते सर्व केलेले आहे. तर हे सगळे प्रकार आपल्याला कसे वाटले मला नक्की कळवा आणि नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल.